हॅलो एवरीवन अँड वेलकम टू वेज ऑथेंटिक. आज आपण बघणार आहे पुरी चटणी, जी कर्नाटकामध्ये इडली, डोसा, अक्की रोटीसोबत खाल्ली जाते. त्या इथे मी हरभरा डाळ घेतली आहे एक वाटी, आणि आपल्याला कोरडीच ती भाजून घ्यायची आहे. छान गुलाबी रंगावर भाजायची आहे. मी साधारण यानं हे माप घेतलं होतं, बरोबर एक कप मी ते घेतलं. मंद आचेवर भाजून घ्यायचे. इथं गुलाबी रंग आला आहे आपल्या डाळीला. आता आपल्याला ज्या कपनं मी डाळ घेतली आहे त्याच कपनी मी अर्धा कप उडीद डाळ घेतली आहे. हरभरा भाजून झाल्यानंतर आपल्याला उडीद डाळ त्याच कपनी अर्धा कप घ्यायची, आणि तीही आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. छान गुलाबी रंग आला आहे आपल्या डाळीला. आता ह्या दोन्ही डाळी आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, आणि त्यामध्ये एका छोट्या लिंबा एवढी चिंच घ्यायची, आणि ती पण भाजून घ्यायची आहे. आणि ह्यामध्येच आपल्याला एक चमचाभर मेथीसुद्धा भाजून घ्यायची आहे. खूप जास्ती भाजायची नाही तर कडवट टेस्ट येते. मेथी थोडीशी गुलाबी रंग आला की बंद करायचं आहे गॅस आपल्याला, आणि ही आपल्याला वेगळी काढून घ्यायची आहे. डाळीमध्ये ही मिक्स करू नका. आता त्याच पॅनमध्ये मी एक मुठभर मिरच्या घेतलेत, वाळलेल्या मिरच्या, आणि कढीपत्ता एक 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेत. कढीपत्त्यानी या चटणीला टेस्ट खूप छान येते. मिरच्या तिखट कसं आहे त्यानुसार, म्हणजे जवारी मिरच्या असेल तर थोड्या कमी घ्या, बॅडगी असेल तर थोडी जास्ती घ्या. मिरच्या आपल्या भाजलेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया. आणि आता मी इथं 2 कप किसलेलं खोबरं घेते, ते पण मी गुलाबी रंगावर परतून घेते. खोबरं आपलं भाजलं आहे. आता आपण मिक्सरला पहिला मिरची आणि कढीपत्ता बारीक करून घेऊया. मिरची आणि कढीपत्ता बारीक झाला आहे. आता यामध्ये आपल्याला जी डाळ आहे त्यामध्ये 1-2 चमचे एवढं गूळ घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. आणि जी मेथी आपण मगाशी भाजून घेतली आणि चिंच, ते पण आपल्याला मिक्सरमध्ये घालून अवळचवळ वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पूड करायची नाही आहे त्याची, साधारण असं बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला खोबरं आणि थोडासा मी गूळ पण घातला होता, तो पण मी बारीक करून घेतला आहे. तयार आहे आपली पुडी चटणी. ही आपण इडली, डोसा, तांदळाच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. अतिशय टेस्टी लागते. आणि इडलीवर तुम्ही लोण्याचा गोळा आणि ही चटणी फक्तसुद्धा खाऊ शकता. आय होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल, तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.